मराठीतून इश्क म्हणून प्रेम करता येतं, उर्दूतून इश्क म्हणून प्रेम करता येतं, कॉन्व्हेंटमध्ये शिकलात तरी प्रेम करता येतं हो, मराठीतून व्याकरणात शिकलात तरी प्रेम करता येतं. मंडळी, मंगेश पाडगावकरचे हे जे शब्द आहेत, ते जे म्हणत आहे, ते जे सांगत आहे की प्रेम म्हणजे प्रेम म्हणजे प्रेम असतं, तुमचं आणि आमचं अगदी सेम असतं. किती खरं आहे, किती खोटं आहे, आपल्या सगळ्यांना आपल्या आपल्या मनामध्ये सांगून टाकायचं आपण. जीवन